नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। मंडळ अधिकाऱ्याची त्या कंपनीशी हात मिळवणी, अरुंद्यातील मच्छीमारांचा आरोप। तेंडोली तांबाडगेवाडीतील ग्रामस्थांचा गावाशी संपर्क अद्याप तुटलेलाच। आणि वैभववाडी शहरातील मुख्य रस्ता खड्डेमय। आता पाहूया सविस्तर बातम्या। तळाशील बंधाऱ्यासाठी 10 कोटींचं मी आश्वासन दिलं होतं, तसं राणे साहेबांच्या राज्यसभा खासदार निधीचं पत्र आम्ही दिलं होतं। त्यावेळी आदित्य ठाकरे पर्यटन मंत्री आणि त्यांचे वडील मुख्यमंत्री होते। राणेंना श्रेय मिळेल म्हणून आमच्या दुश्मनीसाठी त्यांनी लोकांचा जीव धोक्यात घातल्याचा आरोप आमदार निलेश राणे यांनी केलाय। पाहूयात। समुद्री उद्यानात तळाशील बंधाऱ्याची धूप झाली होती। बंधारा समुद्रानं गिळंकृत केला होता। रस्त्यापासून काही भागच शिल्लक होता। पुन्हा उधाण आल्यास गावच्या गाव समुद्र गिळंकृत करेल अशी भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली होती। त्यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी तत्काळ तळाशील येथे भेट देऊन आमदार निलेश राणे यांच्याशी संपर्क साधत माहिती दिली। निलेश राणे यांनी लागेल ती मदत देण्याचं जाहीर केलं। त्यानुसार दत्ता सामंत यांनी कामाला सुरुवात केली। खडी टाकून बंधारा वाचवण्याचं काम सुरू केलं। त्यानंतर आमदार निलेश राणे यांनी बुधवारी तळाशील येथे जाऊन बंधाऱ्याची पाहणी केली, तसंच ग्रामस्थांशी संवाद साधला। सर्व मान्यवर बंधू भगिनी, सुरुवातीलाच मी सन्मान्य दत्ताजी सामंत साहेब यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो की परिस्थितीचं गांभीर्य त्यांनी ओळखून वेळेत प्रसंगी तिथे पोहोचून जे करणं गरजेचं होतं, नुसतं शाब्दिक आश्वासन न देता जे तिथे करणं गरजेचं होतं ते सामंत साहेब आपण केलं। मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो। गावाच्या वतीने तर करतो, पण एक आमदार या नात्याने पण करतो, कारण का हे काम सोपं नव्हे। कुठेही पोहोचल्यानंतर झटकन पटकन त्या गोष्टीचा आढावा घेऊन जागेवर निर्णय देणं हे काही सोपं नाही। म्हणून मनापासून सामंत साहेब आपले आभार मानतो। आपण जेव्हा मला या परिस्थितीची जाणीव दिली आणि नंतर आता मॅडम यांनी या बंधाऱ्याबद्दल ही सगळी माहिती, त्याचा कॉस्ट, हे सगळं आपल्या समोर सांगितलं। साहेब, मी काय तळाशीलला आज आलेलो नाही। अनेक वर्षांपासून, माझ्या वडिलांपासून मी तळाशील या गावामध्ये येतोय आणि आपण जसं आपल्या मनोगतात बोललात, अनेक विषय तळाशील मध्ये मी जवळून बघितलेले। मी जेव्हा 10 कोटीचं आश्वासन इकडे देऊन गेलो होतो तेव्हा आमदार मी इकडे नव्हतो। तेव्हा राणे साहेब राज्यसभेचे खासदार होते आणि इकडे एक आंदोलन चालू होतं। इकडेच ह्याच कुठेतरी रस्त्यावर आंदोलन चालू होतं, इकडेच मला वाटतं आंदोलन चालू होतं। आम्ही साहेब राणे साहेबांकडून ते पत्र तयार केलं। आपल्याला अनेकांना माहित असेल, आमचे बाई मांजरेकर इथे, त्यांना माहिती आहे साहेबांचं काम, ते बघत होते तेव्हा। आम्ही पत्र तयार केलं, 3,77,000 मी बोललो काही नाही तर तुम्ही आताच इकडे काहीतरी ते त्या ट्रक मधून घेऊन या आणि ते सामान लोड करून इकडे टाकायला सुरुवात करा। पण ती किरकोळ रक्कम होती, पण माझ्याकडे खिशात गाडीत जेवढे होते मी बोललो पहिलं काम सुरू करा, इथे लोकांचे जीव वाचणं गरजेचं आहे, जिथे असेल तेवढं तिथून सुरू करा। समोर कॉन्ट्रॅक्टरला घेतलं, कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं तू करशील, कॉन्ट्रॅक्टर बोलला मी करतो। मी बोललो सुरुवात कर, कुठे काय कमी पडायला नको। आम्ही प्रस्ताव दिला, राज्यसभेच्या खासदारांच्या लेटरवर प्रस्ताव दिला। मॅडम, हे आपणही ऐकून घ्या, कारण का CRZ उल्लेख आपण केला तर कदाचित पुढचे 500 मीटर करण्यासाठी ही अडचण होऊ नये म्हणून आपण पण ऐकून घ्या। आणि अडचण आलीच तर आता आमदार पूर्वीचे नाहीत, आता मी आहे, तर मला तुम्ही नक्की सांगा। मला सामंत साहेब सांगत होते, सगळे अधिकारी वर्ग पण आपणही जागरूक होतात आणि आपण सगळे ताबडतोब इथे कामं सुरू केलीत। मनापासून मी प्रशासनाचे आभार व्यक्त करतो की आपण सुरुवात चांगली केली। आता ते संपवा मे महिन्याच्या अगोदर, एवढी माझी तुमच्या समोर
माझा तुमच्या समोर सांगणं आहे, विनंती आहे. ते पत्र आम्ही तयार केलं, प्रशासनाकडे नेलं. मी कोणाची नावं घेत नाही हल्ली, पण नाव घ्यावं का लागेल, कारण का तुम्हाला कळलं पाहिजे की प्रॉब्लेम कुठे झाला. नाही तर हे काम काय 10 कोटीमध्ये 14-13 कोटीमध्ये आज होत आहे, हे केव्हा व्हायला पाहिजे होतं. मला वाटतं कोचरेकर साहेब, विभागाला बोलून काहीच उपयोग नाही. जर लोकप्रतिनिधी तसा असेल ना, तर कुठला विभाग तुम्हाला नाही बोलणार आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो साहेब, की कुठल्याही विभागाला दोषी करार करण्यापासून काही उपयोग होणार नाही, लक्षात घ्या. अशीच अडचण वरती पर्यटन मंत्री तेव्हा आदित्य ठाकरे होते. निधी आमचा, सरकारशी काही संबंध नाही. राज्यसभेच्या सदस्याचा निधी तो वरती जातो, पत्र वरती जातं. आणि मॅडम तिकडे पर्यटन मंत्री, तेव्हा आम्ही वेगळ्या पक्षात, ते वेगळे, वडील त्यांचे मुख्यमंत्री, आणि आमचं त्यांचं नातं तुम्हाला त्या महाराष्ट्राला माहिती आहे का, वेगळं सांगायची गरज नाही. त्यांनी इतक्या क्वेऱ्या काढल्या त्याच्यामध्ये की एक खासदार स्वतःच्या पत्रावर तिथे काम द्यायला तयार आहे, पैसे द्यायला तयार आहे, पण शासन घ्यायला तयार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. फक्त कारण मी ते शब्द देऊन गेलो होतो की हे काम मी करून देतो. एकाचे 5 कोटी लागतील, 5चे 10 लागतील. मला ते माहित होतं 1 कोटीमध्ये एवढ्या मीटरचं काम तेव्हा होणार नव्हतं. मी खासदार राहिलेलो आहे, मला माहिती आहे किती किमतीमध्ये कुठलं काम होतं ते. पण फक्त ते राणेला श्रेय मिळेल, राणेला त्याच्यामध्ये मोठं पण मिळेल, म्हणून हे कामच होऊ द्यायचं नाही. 1 कोटीतले 1000 रुपये पण शासनाने याच्यावर खर्च होऊ दिले नाही. 1000 रुपये पण. फक्त का राणेनं श्रेय मिळता कामा नये. वडील मुख्यमंत्री आहेत त्यांचे तेव्हाचे, आणि म्हणून हे काम रखडलं. जीव इतके वर्ष सामंतसाहेब डोक्यात कोणाचा टाकला? निलेश राणेचा नाही टाकला, तुमचा टाकला. त्यांना असं कुठेच वाटलं नाही की राणेंच्या दुश्मनीमुळे आपण जीव कोणाचा धोक्यात टाकतो. इकडच्या माजी आमदारांनी पण माझ्यावर टीका केली. पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, एक 10 रक्कम आहे ना, आपल्याला कॉस्ट भरावी लागते कुठल्याही कामासाठी. मॅडमला कदाचित अंदाज असेल, एक सर्व्हिस कॉस्ट भरावी लागते. ती 10 लाख रुपये पण स्वतःच्या फंडातून माजी आमदारांनी दिली नाही की हे प्रोसेस व्हावं, ही प्रोसेस पुढे जावी. सांगायचं तात्पर्य किंवा कोणाला भडकवायला नाही. पण तळाशील गावामध्ये आपण अनेकांनी भाषणामध्ये उल्लेख केला, राणेसाहेबांनी उडी मारून बोटीतून अमुक केलं, उडी मारली. त्याच्यानंतर तळाशील गावामध्ये काय काय घडलं मी साक्षीदार आहे. मी बघतोय, याद्या बघतोय. कुठल्या मतदानाच्या वेळेला, कुठल्या निवडणुकीच्या वेळेला काय काय बोललं गेलं, काय काय इकडे झालं. साहेब, मनाला वेदना होतात. माझ्या बापाने जीव लावला या गावावर, राणेसाहेबांनी जीव लावला या गावावर. पण मागे जे काय घडलं ते परत कधी घडू नये एवढी फक्त आपल्यासमोर विनंती ठेवतो. बाकी मला काहीच म्हणायचं नाही. मागचं झालं ते झालं. इथून एक नवीन सुरुवात करायची. मे महिन्यापर्यंत हा बंधारा पूर्ण करायचा, एवढं फक्त मी आज तुमच्या समोर बोलायला, सांगायला आलो. मागचं काही तुम्हाला आठवण करायला आलेलो नाही. माझी विनंती आपल्याला एवढंच आहे, एवढीच आहे. ही सगळी कामं करत असताना 800 मीटरचं काम सन्मान्य दत्ता सामंत साहेबांनी सांगितलंय. 800 मीटरचं ना, ह्या रस्त्याचं 2 किलोमीटरचं ते पण आपण करणार आहोत. हा जो मधला खराब झालेला रस्ता आहे, जो जंग म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये तो फॉरेस्टमध्ये आताच मी ह्या अधिवेशनामध्ये याचा उल्लेख केला की हे फॉरेस्टचे रस्ते आम्हाला डिनोटिफाय करून द्या, म्हणजे पीडब्ल्यूडी त्याचं काम करू शकेल आणि फॉरेस्ट मधून तो रस्ता बाजूला येईल. किमान तो पॅच पूर्ण होईल, म्हणजे हा सलग तुम्हाला रस्ता फॉरेस्ट असला तरी आपल्याला तो रस्ता बांधकाम करून तुम्हाला देणार. बांधकाम पीडब्ल्यूडी त्याचा ऑपरेटर असेल आणि पीडब्ल्यूडी त्याचं काम करेल. साहेब, कुठलंच काम शिल्लक ठेवणार नाही. मला आता तारीने ना, तुम्ही हे संजय तारीजीनी मला ही यादी दिली, एवढं आजच्या आज द्यायला गेलो तो माझा फंडच संपेल आजच. म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, रस्ता कम बंधाऱ्याचा उल्लेख तारी साहेब, सामंत साहेबांनी त्यांच्या भाषणातून केलेला आहे. मी फक्त आपल्याला माहितीसाठी सांगतो
या डिपार्टमेंट बरोबर सामंत साहेब आपण जेव्हा बंधाऱ्यासाठी बसतो, आता आम्ही डिपार्टमेंटला अशी विनंती केलेली आहे की जेवढे बंधारे बनवाल हे रस्ता कम बंधारे बनवा. म्हणजे आता नुसते बंधारे नको, पुढच्या भविष्याच्या आपल्याला ह्या पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, सेफ्टीच्या दृष्टिकोनातून, उद्या आपल्याला ह्या सगळ्या व्यवसायाच्या एका उलाढालीच्या दृष्टिकोनातून इकडे रस्ता कम बंधारच पाहिजे. म्हणजे नुसते बंधारे, लक्षात आलं मॅडम, आपण प्रस्तावच तसा दिलेला, आपल्याला कदाचित माहिती पडला असेल, प्रस्तावच आपण असा दिलेला आहे की कुठलाही बंधारा आता विदाऊट रस्ता नाही, रस्ता विथ बंधारा असा असेल तरच आम्हाला त्या कॉस्टिंग मध्ये धरूनच आम्हाला द्या, असाच आपण प्रस्ताव डिपार्टमेंटला दिलेला आहे. म्हणून तुम्ही त्याची काळजी करू नका. हे सगळे जे काय दांडी आणि आपला जो काय देवबाग वगैरेचा तो सगळा भाग 158 कोटी सन्मान्य जे अजितदादा पवारांनी आपल्याला दिलेले ते रस्ता कम बंधारा करून द्या असा प्रस्तावामध्ये आपण त्यांना सांगूनच त्यांना ते करायला सांगितलेले. म्हणजे ते 100% आपण ते करून घेणार, एवढं आपल्याला या निमित्ताने सांगतो. बाकी डांबरीकरणाची कामं आहेत, खडीकरणाची कामं आहेत, पाण्याचा इकडे ह्याच्यामध्ये पाण्याचा अजून उल्लेख नाही. विद्युत वाहिन्याचं बघा ते वन विभागाने ते अडवले, ते हे केलेलं आहे बघा. कुठलं विद्युत वाहिनी कुठलं पॉइंट दाखवा मला. महावितरण कंपनी. हा आता मी तुम्हाला तेच सांगितलं, वन विभागाने रोखल्यामुळे ते चालू आहे. आपण वन विभागाला ऑलरेडी सगळे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. तुम्ही बांधकामाला किंवा रस्त्याला आता तुम्ही अडचण निर्माण करू नका, हे आपण ऑलरेडी सांगितले. सन्मान्य गणेश नाईक साहेबांना मी स्वतः भेटलो, या खात्याचे जे मंत्री आहेत त्यांना स्वतः भेटलो. त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय जसं निलेश राणे बोलतील तसं होऊ द्या, त्यांना अडचण येता कामा नये असं मंत्री महोदयांनी अधिकाऱ्यांना सांगितलंय. म्हणून वन विभागाकडून ह्याच्यानंतर अडचण होईल तर तुम्ही मला ती कळवा, आपण ती दूर करू. बाकी सगळे रस्त्याचे आणि आपण काहीतरी पाण्याचं काहीतरी सांगत होता आपण. वायंगणे गावामध्ये पाणी उपलब्ध आहे. आपण बसूनच बोला साहेब, बसून बोला. पाणी योजनेसाठी 2.25 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, तरी सुद्धा आमच्याकडे नळ योजना होत नाही. ही जलजीवनची असेल. जलजीवनची योजना साहेब, त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये खूप त्याच्यामध्ये स्क्रुटनी झाली, काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम सापडले. पण आता जे नवीन जिल्हा परिषद सीओ आले ते सगळे टेक्निकल अडचण दूर. होय होय होय, मला माहिती आहे. आता केबुलकर म्हणून जे नवीन आले अतिशय चांगले अधिकारी आहेत, चांगली पावलं टाकतायत या जलजीवनच्या कामांसाठी. लवकरात लवकर ते पण मी तुम्हाला ते योग्य ते उत्तर देईन, कारण का त्यांच्याबरोबर माझी मीटिंग ह्याच 2 दिवसात आहे, ते मी तुम्हाला ह्या 2 दिवसात सांगतो. बाकी सगळी रस्त्याची जशी टप्प्याटप्प्याने कामं येतील तसं मी देत जाईल. बाकी आपल्याला एवढंच सांगतो परत एकदा, सामंत साहेब, आपण जी जागरूकता दाखवली त्याबद्दल तुमचे आभार मानतो. आपण ही व्यवस्था म्हणून जेवढी व्यवस्था लवकरात लवकर करता येईल तेवढंही अधिकाऱ्यांना आणि सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना विनंती करतो. ह्याच्यामध्ये आता कुठे अडचण अशी येईल असं वाटत नाही. जो महाराष्ट्र सरकारचा बजेट आहे, जर तिथून जे 500 मीटरचा उल्लेख मला वाटतं मॅडमनी केला की महाराष्ट्र सरकार ते बजेट मधून खाली पाठवणार आहे, नाही आला तर मला सांगा, मी स्वतः जाऊन सचिवांना भेटून ते मार्गी लावून खाली पाठवी. पण काम एक दिवसही थांबवायला देऊ नका. मे महिन्याच्या आत, जसं सामंत साहेबांनी सांगितलंय, मे महिन्याच्या आत काम पूर्ण होऊ शकतं तर आपण ते पूर्ण करावं, एवढं आपल्याला मी दोघांनाही विनंती करतो. आणि आपण सगळे या पावसाळ्याच्या ह्याच्यामध्ये पण आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येने जमलात. आता ह्याच्यापेक्षा मोठा सत्कार मला सामंत साहेब बोलले की करायचे. आता ह्याच्यापेक्षा मोठा सत्कार काय होऊ शकतो तो तुम्ही करू नका. जेव्हा हा सगळा बंधारा पूर्ण होईल एकाच वेळेला जे काय हार वगैरे गाडी द्यायचे ते द्या, नाही दिले तरी काय हरकत नाही. पण एकदाच हे काम होऊ द्या आणि पुढचं जेव्हा आपण हे कामासाठी भेटू तर 100% हे काम पूर्ण झालेलं असेल. आणि त्याच्या अधूनमधून जेव्हा येईल ही बाकीची जेव्हा कामं मार्गी लावायची असतील तेव्हा 100% गावात येईल. आपण आशीर्वाद ठेवावा. आणि परत एकदा तारी साहेब, आपण पहिला फोन सामंत साहेबांना केल्याबद्दल आपले आभार मानतो. आपला सत्कार माझ्या सत्काराच्या वेळेला तुमचाही घेऊ. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. देवगड आनंदवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर येथील हरिनाम सप्ताह हरिनामाच्या जयघोषात मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे.
मुसळधार पावसामुळे कुडाळ तालुक्यातील तेंडोली गावातून वाहणाऱ्या उज्ज्वला नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे। ही पूरस्थिती आजही कायम असून 3 ते 4 दिवस कायम असते। यामुळे तेंडोली गावातील तांबाडगेवाडी कॉजवेवरती पाणी आलंय। यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटला आहे। पाहूयात। तेंडोली तांबाडगेवाडी येथील कॉजवे 10 वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता। मात्र या कॉजवेची उंची कमी असल्यानं पावसाळ्यात त्यावरून पाणी वाहतं। त्यामुळे येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटतो। या नदीची पूरस्थिती 3 ते 4 दिवस तशीच कायम असल्यानं येथील नागरिकांचा गावाशी संपर्क तुटतो। तसंच या वाडीतून रुग्णांना उपचारासाठी आणता येत नाही। त्यामुळे या कॉजवेची उंची वाढवावी अशी मागणी नागरिकांनी अनेकदा केली। मात्र यावर कोणतीच कार्यवाही प्रशासनाकडून झालेली नाही। इकडे तांबाडगेवाडी काजवा आहे ना, ते बरोबर नाही, सगळा मोडतोड झालेला आहे। साधारणतः रिपेअर आहे। लहान मुलं त्या काजवावरून जाऊ शकत नाही आणि असं पाणी आलं का हे 4-4 दिवस 8-8 दिवस पाणी जात नाही आणि सगळे घर इथे परत घर आहेत तो जवळ आहे, त्याच्यामध्ये बोरीमुळे पाणी पण होते जाते आणि खूप खूप गैरसोय आहे, पॉवरफुलच गैरसोय आहे। त्रास होतो। सगळेजण घरात आता बसलेले आहेत, त्याच्यामुळे बाहेर पडू शकत नाही कुठल्या कामाधंद्यासाठी पण। असा विषय घरातल्यांचा झालेला आहे। कामाला तरी कुठे जायचं, उंच व्हायचंय फक्त, एवढी आमची इच्छा आहे। हे पूल उंच जाऊन दे फक्त। शाळेचे विद्यार्थी इथनं जातात त्या पुलावरनं, एकदम धोकादायक पूल आहे ते। भरपूर वर्ष झालेली आहे त्या पुलाला, पण तरी पण साधारण रिपेअर करून आम्ही ग्रामस्थांनी हे केलेलं आहे ते। संविधानिक हितकरणी महासंघाच्या वतीनं शनिवार 26 जुलैला महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत समाज संवाद आणि समस्या निवारण मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे। समाज बांधवांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष महेश पुरोळेकर आणि संघटक अंकुश जाधव यांनी केलं आहे। सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार। संविधानिक हितकरणी महासंघ सिंधुदुर्गच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या उपस्थितीत आपल्या उरस मुक्कामी जनतेसाठी समाज संवाद आणि समस्या निवारण मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे। पहिली बातमी आपण जिल्ह्यात अतिशय चांगली प्रसिद्धी केली, तरीही आज आम्ही आपल्याला हे सांगू इच्छितो की सन्माननीय पालकमंत्री यांच्या माध्यमातून जवळपास या प्रशासनामधले 29 अधिकारी वेगवेगळ्या खात्याचे, म्हणजे सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांपासून ते अगदी कृषी अधिकाऱ्यांपर्यंत, हे सगळे MSCBच्या अधिकाऱ्यांपासून समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांपर्यंत हे सगळे अधिकारी हे एका ठिकाणी या निमित्ताने आमचा जो समाज आहे त्या समाजाला मिळणार आहे। त्यामुळे समाजाचे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची वाच्यता, किमान ते प्रश्न सुटतील कसे सुटतील याबाबतची चर्चा त्या ठिकाणी होईल। पालकमंत्री साहेब त्या पद्धतीने आदेश देतील, परंतु या प्रश्नांची वाच्यता, ज्या ज्या ठिकाणी त्यांची अडचण झाली ती अडचण मात्र त्या ठिकाणी आपल्याला समजेल, हा एक भाग। दुसरी गोष्ट, काही धोरणात्मक प्रश्न आहेत त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी 1950च्या जातीच्या दाखल्याची अट, जातीचा दाखला काढण्यासाठी 1950 पूर्वी तुम्ही इथले रहिवासी आहात, ते महाराष्ट्राची निर्मिती 1960ला होते आणि आम्हाला दाखला मात्र 1950चा द्यावा लागतो। तर सन्माननीय पालकमंत्री यांच्या मी लक्षात आणून येणार की जर शासनाने ठरवलं तर याबाबतची थोडीशी शिथिलता शासन देऊ शकते आणि आम्हाला ही खात्री आहे की सन्माननीय पालकमंत्री हे ज्या पद्धतीने हा विषय तिथे मांडतील आणि त्या विषयाची तड लागेल। दुसरा एक मुद्दा आहे की धर्मांतरित जे बौद्ध आहेत त्यांना अनुसूचित जातीचा लाभ केंद्रीय मंत्रिमंडळ केंद्राचा मिळत नाही। तर आमची सन्माननीय पालकमंत्री यांना उद्या विनंती राहणार आहे की याबाबतचा सुद्धा अभ्यास करून त्यासाठीची सूचना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केंद्राकडे मांडावी आणि केंद्रीय अनुसूची जी आहे अनुसूचित जातीची त्यामध्ये धर्मांतरित बौद्धांचा समावेश करण्यात यावा, अशा पद्धतीची एक आमची दुसरी मागणी राहणार आहे। तिसरा अजून एक धोरणात्मक प्रश्न आहे तो म्हणजे 15% निधीचा। 15% निधीमध्ये ग्रामपंचायत फंडातून जो खर्च केला जातो त्यामध्ये 15% कमीत कमी असा शब्द आहे, तो अनुसूचित जाती, OBC आणि भटके वृत्त यामधल्या ज्या दारिद्र्यरेषेखालील लोक आहेत त्यांच्यासाठीचा निधी आहे। या निधीची आत्ता सगळीकडे वाटप होतं आणि त्या निधीची जी मर्यादा आहे ती 15%च आहे। लाभार्थींची संख्या वाढल्यामुळे ह्या निधीची जी संख्या आहे, निधीचा जो टक्केवारी जी आहे ती वाढवावी। आणि दुसरी गोष्ट, उत्पन्नाची अट 6800 आहे, ती कधीच्या काळातली आहे, आता ती उत्पन्नाची अट सुद्धा वाढावी अशा पद्धतीची भूमिका आम्ही साहेबांकडे मांडणार आहोत। आणि अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दादासाहेब गायकवाड जमीन धारणा योजना जी आहे शेतकऱ्यांसाठी, त्या बौद्ध जातीतल्या शेतमजुरांसाठी, भूमिहीनांसाठी, त्याचं एकही प्रकरण या सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेलं नाही। आम्ही सन्माननीय पालकमंत्री यांना विनंती करणार आहोत की दादासाहेब गायकवाड
वसाहतीच्या स्वरूपात एक गाव असावा आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून महाराष्ट्राला एक आदर्श पालकमंत्री कसा असावा हे दाखवून द्यावं अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहोत। आणि आपल्या माध्यमातून मी सगळ्या समाज बांधवांना विनंती करतो की आपण या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि पालकमंत्र्यांना आपल्या स्वतःचे जे काही कहाणी आहे ते समोरासमोर सांगावी। धन्यवाद। मला वाटतं हाच कन्सेप्ट महाराष्ट्रावर जाऊ शकतो, कारण काही लोकांना फोन आहे तुम्ही कसं काय केलं, तर मी सगळ्यांच्या वतीने तुमचे आभार मानतो आणि या मेळाव्याला सर्वाधिक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या लोकांनी सहभागी हो। माझ्या सर्व समाजातील इतर लोकांना पण माझं आव्हान की तुमच्या जी संबंधित असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, सहकारी असतील, त्या क्षेत्रात काम करतात त्यांनी सुद्धा आपल्या भागातील लोकांना सांगावं या मेळाव्यासाठी जा म्हणून, तर तशा प्रकारे प्रवृत्त करतील असा आशावाद व्यक्त करतो। आणि हा मेळावा यशस्वी करण्यासाठी आमचा महासंघ निश्चितपणे कुठेही कमी पडणार नाही आणि लोक सुद्धा याला मोठ्या संख्येने सहभागी होतील असा आशा आहे। हनी ट्रॅप बाबतच्या प्रश्नावरती आमदार निलेश राणेंनी काय उत्तर दिलंय पाहूयात। मी त्यांचं नावही घेणार नाही, ज्यांचं नाव घेणार। हनी ट्रॅप हा विषय सभागृहात काढला गेला शेवटच्या दिवशी। अंतिम आठवड्याचा प्रस्ताव जेव्हा शेवटच्या दिवशी घेण्यात आला त्या चर्चेमध्ये हनी ट्रॅप नेमका कोणी कोणावर केला, कुठल्या हॉटेलमध्ये झाला, हे जेव्हा चर्चेमधून बाहेर आलं तर तो एक काँग्रेसवालाच आहे ज्याच्या हॉटेलमध्ये हे सगळं घडलं आणि ज्यांनी हे सगळे ट्रॅप जे काय तुम्ही म्हणताय त्यांनी लावला। म्हणून माझी विनंती आपल्याला देखील आहे, प्रश्न विचारताना आपण सोच तरी बघा नेमकं कोण काय बोलतंय ते। सभागृहामध्ये शेवटच्या दिवशी ह्याच विषयावर चर्चा झाली, कदाचित तेव्हा संजय राऊत कुठेतरी काहीतरी फुकत बसले असते। जेव्हा चर्चा होते चर्चेमधून काँग्रेसवाल्याचं नाव बाहेर येतं। तुम्ही बघितली का चर्चा? तुम्ही स्वतः तरी बघितली का? मग कसे प्रश्न विचारता आपल्याला तुम्ही? लक्षात घ्या, करणारे काँग्रेसवाले, त्यांनी तो सगळा ट्रॅप लावला, त्याचे आता पोलीस चौकशी करतील। चौकशीच्या मध्ये काय येणार आहे त्याच्या अगोदरच सन्माननीय नाना पटोले साहेब सभागृहामध्ये असताना काँग्रेसवाल्याचं नाव घेतले स्वतः मुख्यमंत्र्यांनी। आता प्रश्न कुठे राहिला बीजेपीवर आरोप करण्याचा? सरसंघचालकांवरती बोलण्याची संजय राऊतांची लायकी आहे का, असा संतप्त सवाल आमदार निलेश राणेंनी केला आहे। बघा, मी तुम्हाला विनंती करणार ही काय संजय राऊतला उत्तर देणारी प्रेस कॉन्फरन्स नाही। मी त्याच्या कुठल्याही फालतू स्टेटमेंटला उत्तर द्यायला मी बांधील नाही। संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राचा कुठला काही प्रवक्ता आहे का? तो कोण आहे? तो काय संबंध? मी का उत्तर देऊ त्याच्या कुठल्या विषयाला? कधी निवडणुकीला उभा राहील का तो? समाजातून, लोकांमधून तुम्ही का मला त्यांचे प्रश्न विचारता? काय संबंध आहे? आणि सरसंघचालकवर बोलायची ह्याची अवकाश आहे का? पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विचारायला शिका। हा कोण माणूस आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारता? मी बांधील नाही त्याच्या कुठल्या विषयाला। अरोंदा येथील मच्छीमार बांधवांनी फेरफार क्रमांक 2507 संदर्भातील प्रकरण मंडळ अधिकारी आजगाव यांच्याकडून अन्य सक्षम अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे वर्ग करण्याची मागणी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्याकडे केली आहे। सध्याच्या मंडळ अधिकाऱ्याने एका कंपनीशी आर्थिक हातमिळवणी केली असल्याचा संशय असून आपल्याकडे याबाबत खात्रीशीर पुरावे आहेत, असा आरोप येथील भूमिपुत्र मत्स्य शेतकऱ्यांनी केला आहे। पाहूयात। आज याबाबतचं निवेदन त्यांनी तहसीलदार श्रीधर पाटील यांना सादर केलं। यात म्हटलं आहे की संबंधित मंडळ अधिकाऱ्यानं एका कंपनीशी आर्थिक हातमिळवणी केली असल्यानं ते निपक्षपातीपणे काम करणार नाहीत। बाजू मांडण्याची संधी ते न देता संबंधित कंपनीच्या बाजूने निर्णय देतील, ज्यामुळे शेती मत्स्यपालन संबंधित न्याय हक्क धोक्यात येणार आहेत। आम्हा शेतकरी मच्छीमारांच्या न्याय हक्कांचं नुकसान होणार असून तसं झाल्यास आम्हाला आमच्या जमिनीपासून, घरादारापासून व शेती मच्छीमारीपासून वंचित राहावं लागणार आहे। या पार्श्वभूमीवरती आमच्या अर्जाची दखल घेऊन फेरफार प्रकरणाची पुढील कार्यवाही निष्पक्षपणे होण्याची योग्य ती चौकशी करण्यात यावी। चौकशी अंती आणि उपलब्ध पुराव्यांच्या आधारे फेरफार प्रकरण अन्य सक्षम मंडळ अधिकारी किंवा महसूल अधिकारी यांच्याकडे वर्ग करण्याबाबत उचित निर्णय घेण्यात यावा, अशी विनंती या भूमिपुत्रांनी केली। याला सकारात्मक प्रतिसाद देत तहसीलदार श्रीधर पाटील यांनी त्यांना निपक्षपाती चौकशीचे आश्वासन दिलं। या प्रसंगी उबाटा शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ, तालुका प्रमुख मायकल डिसोजा, मच्छीमार नेते तथा भूमिपुत्र गोकुळदास मोठे, हुसेन बागवाडीचे भूमिपुत्र रघुवीर पेडणेकर, अनंत चांदेकर, रामदास पेडणेकर, बलवंत शिवलकर, संतोष कोरगावकर, शिवराम कोरगावकर, गुणाजी शिवलकर, दयाळ मोठे, लक्ष्मण कोरगावकर, यशवंत सारंग, सुरेश सारंग, भिवा सारंग, चंद्रकांत सारंग, प्रथमेश नवघरे, भरत कोरगावकर, हरिश्चंद्र कोरगावकर, तुकाराम कोरगावकर, पांडुरंग कोरगावकर आदी उपस्थित होते।
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्य प्रवेशद्वार असणाऱ्या वैभववाडी शहरातील मुख्य रस्ता खड्डेमय झाला आहे। हा रस्ता शहरवासियांची डोकेदुखी ठरत आहे। वैभववाडी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचं व व्यापारी दृष्टिकोनातून विकसित होणारं शहर आहे। मात्र या शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अडथळा निर्माण करत आहे। शहरातील अनेक मुख्य रस्ते विशेषतः एसटी स्थानकाजवळ आणि बाजारपेठेतील मार्ग खड्ड्यांनी भरलेले आहेत। वैभववाडी फोंडा मार्गाची दयनीय अवस्था झाली आहे। ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत। पाण्याने भरलेले खड्डे दिसत नाहीत। त्यामुळे दुचाकीस्वार आणि पादचारी यांना मोठा धोका निर्माण होतोय। त्यामुळे अपघातांचे प्रमाण वाढलं आहे। दरवर्षी या भागात खड्डे पडत असून यावर कोणतीही ठोस उपाययोजना केली जात नाही। केवळ तात्पुरती डागडुजी करून वेळ काढली जाते। शहरातील विकास कामांसाठी कोट्यवधी रुपये खर्च होत असताना दरवर्षी नागरिकांना खड्ड्यातूनच प्रवास करावा लागतोय। एकीकडे शहराच्या विकासाचं स्वप्न दाखवलं जातं तर दुसरीकडे मूलभूत सुविधा असलेल्या रस्त्यांची अशी दयनीय अवस्था म्हणजे विकासाच्या दाव्यांना शेत देणारी बाब आहे। कोकण 7 लाईव्हसाठी श्रीधर साळुंके, वैभववाडी। तुम्ही देशाचे भविष्य आहात। ज्या क्षेत्रात काम कराल तिथे सर्वोत्तम कामगिरी करून देश सेवा करा, असं आवाहन ऑपरेशन सिंदूरमधील सुभेदार मेजर संजय सावंत यांनी केलं आहे। भोसले नॉलेज सिटी येथे विद्यार्थ्यांच्या मनात देशप्रेमाचं बीज रोवताना त्यांनी विधान केलं। भोसले नॉलेज सिटी येथे भारतीय सैन्यातील सुभेदार मेजर संजय सावंत यांचा सन्मान करण्यात आला। पाहूयात। ऑपरेशन सिंदूर या अत्यंत संवेदनशील लष्करी मोहिमेत सहभागी होत सुमारे 850 जवानांचं नेतृत्व करणाऱ्या या वीर अधिकाऱ्यांना आपल्या अनुभवातून विद्यार्थ्यांना देशभक्तीची प्रेरणा दिली। मेजर सावंत यांनी आपल्या भाषणात ऑपरेशन सिंदूरची माहिती देताना लष्करी जीवनातील शिस्त, समर्पण आणि देशसेवेची मूल्य प्रभावीपणे मांडली। या कार्यक्रमात भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन मेजर सावंत यांचा गौरव करण्यात आला। यावेळी भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी या घोषणांनी सभागृहातील वातावरण भारावून गेलं। या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर रमण बाणे, उपप्राचार्य गजानन भोसले, सर्व विभाग प्रमुख व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते। एक प्रेरणादायी, ऊर्जादायी आणि देशप्रेम जागवणारा हा कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या मनात नवी उमेद आणि ध्येय निर्माण करणारा ठरला। या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमर प्रभू यांनी केलं। सन्माननीय शिवसेनेचे सचिव विनायकजी राऊत साहेब ज्यावेळी खासदार होते, सन्माननीय या कुडाळ मालवण मतदारसंघाचे माजी आमदार वैभवजी नाईक साहेब होते। हा 10 वर्षाचा कालखंड जर आपण बघितला तर किनारपट्टीच्या लोकांना ज्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यानुसार ते कार्यरत होते। वेळोवेळी CRZ असेल, CMZ असेल, या सर्व प्रश्नांना नेहमी ते वाचा फोडत राहिले। किनारपट्टी मच्छीमारांचे प्रश्न असतील, या ठिकाणी पारंपरिक मच्छीमारांचे प्रश्न असतील, LADचा प्रश्न असेल, परप्रांतीय मच्छीमारांचा प्रश्न असेल, या सर्व गोष्टींना या ठिकाणी ते वाचा फोडत राहिले। परंतु आज 10 वर्षाचा कालखंड संपल्यानंतर पुन्हा एकदा पूर्वीचा तोच भाग या ठिकाणी मच्छीमारांच्या, पर्यटन व्यावसायिकांच्या माथी येतो का, असा काळ आता या ठिकाणी सुरू झालेला। कारण गेली 10 वर्ष एकही पत्र, एकही नोटीस, मग CMZची असेल, तहसीलदारची असेल, कलेक्टर विभागाची असेल, प्रांतांची असेल, ही एकही नोटीस कुठच्याही कावनाला, कुठच्याही पर्यटन व्यावसायिकाच्या झोपड्याला या ठिकाणी आली नव्हती। कारण तो सर्वसामान्य कुटुंबातील व्यावसायिक त्या ठिकाणी त्या मच्छीमारीशी निगडित असे व्यवसाय त्या झोपडीमध्ये, त्या खोपीमध्ये या ठिकाणी करत होता। परंतु आताच या नोटिसा काय येतात, या मागचं गूढ काय आहे की किनारपट्टीच्या लोकांना कुठेतरी आपल्याजवळ आले पाहिजेत। जी किनारपट्टी आपल्याजवळ नाही आहे त्यांच्यावर अशा पद्धतीची दडपणं आणून, बंधनं आणून, शासनाचा धाक दाखवून त्या किनारपट्टीची लोक आपल्याकडे येतील का, असा या सत्ताधारी आमदार सन्माननीय निलेश राणे असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, यांचा प्रयत्न आहे का, हा आमचा संशय आहे। कारण गेली 10 वर्ष एकही पत्र या किनारपट्टीच्या लोकांना तुम्ही खाली करा किंवा त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम आहे अशा पद्धतीचं एकही पत्र या ठिकाणी आलं नव्हतं। परंतु या उलट 10 वर्षापूर्वीचा काळ आणि आताचा सुरू झालेला काळ हा तशाच पद्धतीचा आम्हाला दिसून येतोय। हा बेछूट LED मासेमारी,
हा एलईडी मासेमारीचा भस्मासूर ते थांबवू शकत नाहीत. त्यांचे बंधू स्वतः या ठिकाणी मत्स्योद्योग मंत्री आहेत. आता 1 तारीखला या ठिकाणी मच्छीमार बंदी संपते आणि या ठिकाणी मच्छीमारीचा हंगाम सुरू होणार आहे. आजही या ठिकाणी सुसज्ज अशी गस्ती नौका या ठिकाणी ते देऊ शकले नाहीत. मत्स्यमंत्री या ठिकाणी त्याकडे का दुर्लक्ष करतात? आज तुम्ही या जिल्ह्याच्या मत्स्य कार्यालयात जा, त्या ठिकाणी किती सक्षम अधिकारी आहेत, किती परवानाधारक आहेत, याच्याकडे कुठचंही यांचं लक्ष नाही. फक्त लोकांना बोलवून घ्यायचं, आम्ही ही तुमची कामं करणार आहोत, आम्ही अशा पद्धतीने करू, तुमची आमचेच आहात हे भासवायचं आणि तेच काम या ठिकाणी ते करत आहेत. परंतु ज्या ज्या मच्छीमारांना नोटिसा आलेल्या आहेत त्या मच्छीमारांना चं मत मांडून या ठिकाणी भले न्यायालयात जावं लागलं, न्यायालयाची पायरी चढून त्यांना न्याय द्यावा लागला, तरी ती देण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय आमदार वैभवजी नाईक साहेब, सन्माननीय माजी खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून मग केंद्रातील प्रश्न असो त्यावेळीसुद्धा मांडले, आतासुद्धा मांडून ते तडीस नेण्यासाठी या ठिकाणी आम्ही सज्ज आहोत. त्यामुळे गेली 10 वर्षात एकही नोटीस आलं नाही आणि आत्ताच नोटीस का, हा प्रश्न आमचा सन्माननीय निलेश राणे आणि सन्माननीय पालकमंत्री नितेश राणे आणि सन्माननीय या विभागाचे खासदार नारायणजी राणे यांना आहे. कारण गेली 10 वर्ष एकही नोटीस या ठिकाणी आली नाही आणि आता ज्या नोटिसा का? विनायकराव तुम्ही अलीकडे सांगितलेलं की रत्नागिरीची जी ठाकरे सेना आहे ती मजबूत आहे, मात्र सिंधुदुर्गात मजबूत नाही, काय सांगाल? बघा, मला ते कुठे मजबूत, कुठल्या बाबतीत मजबूत आहेत म्हणतात मला माहीत नाही. येणाऱ्या निवडणुकीत त्यांनाही कळेल. त्यांची रिटायरमेंट जवळ आलेली आहे, ते रिटायर केलं आहे, पण ते स्वतःहून मनाने होत नाही आहे. करून टाकू, काय हरकत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, रत्नागिरीमध्ये जी आमची शिवसेना आहे, ताकद आमची काय आहे ती येणाऱ्या निवडणुकीत कळेल ना, कोण किती पॉवरफुल आहे आणि मग शिल्लक किती ते घेऊन रिटायरमेंट करा, काय हरकत नाही. पण तिथे किती आणि इथे किती आहे असा भाग नाही आहे. आता शिवसेना महायुती एवढंच फक्त चर्चा आहे. उभाटा आणि हे सगळे जे काय बाकीचे पक्ष आहेत ते आता किरकोळ, मला किती मोजायचे ते तुम्ही मोजा, पण त्या मोजण्यामध्ये आम्हाला आता काही इंटरेस्ट नाही. ओके. पुढाच्या विमानतळावरची मुंबईकडून येणारी जी वाहतूक आहे ती बंद आहे. गणेशोत्सवात मोठ्या प्रमाणात साखरमानी येणार आहे. कशा पद्धतीने चिपीची वाहतूक? बघा, चिपीची जेव्हा ॲग्रीमेंट झाली, आपण लक्षात घ्या, त्या ॲग्रीमेंटच्या काळात खासदार कोण होते? ॲग्रीमेंट जर त्यांनी नीट व्यवस्थित तेव्हा DGCA आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बसून केली असती, पहिले 3 वर्ष आपला फुटबॉलच चुकला, तेव्हाचे खासदार कोण होते? का त्यांनी तो फुटबॉल दुरुस्त केला नाही तो भाग सोडून द्या, आता मला त्याच्यात पडायचं नाही. पण आता आपण त्या ॲग्रीमेंट पिरियडच्या बाहेर आलेलो आहोत. आता राणेसाहेबांशी बोलून आणि संबंधित त्या मंत्र्यांशी राणेसाहेब स्वतः बोलतील. आता जे ॲग्रीमेंट होतील ते कायमस्वरूपी टिकतील. लक्षात घ्या, जे सुरुवातीचे 3-4 वर्ष होती 100% आपल्या ॲग्रीमेंट तेव्हा चुकल्या, कारण का केल्याच चुकीचे. आता आपल्याला संधी आलेली आहे. राणेसाहेबांशी आम्ही वारंवार बोलतोय, लवकरात लवकर नवीन ॲग्रीमेंट आपल्याला जी बनवायची ती लवकरात लवकर बनतील आणि कायमस्वरूपी टिकतील. गणेशोत्सवापूर्वी चिपीत मुंबई प्रयत्न आपला चालू आहे. काही प्रायव्हेट एअरलाईन्सशी आपण बोलतोय, काही जे कोल्हापुरात काही जे एव्हिएशन सेक्टरवाले त्यांच्याशी आपण बोलतोय. या झोनमध्ये जेवढे प्रायव्हेट एअरलाईनवाले त्यांच्या सगळ्यांशी आपलं बोलणं चालू आहे. निवडणूक आयोग म्हणजे विंचवांची शेती आहे असं मोदी शहांनी निर्माण केली विंचवांची शेती आहे असं सामनातून टीका करण्यात आली. परत तुम्ही त्याच विषयावर येत आहे, मला कळत नाही आहे. या तर मला असं वाटतं कुठेतरी बातम्या संपल्या आहेत आणि तुम्ही नवीन तयार करतायत आणि आम्हाला विचारतायत. नको त्या माणसाचा, आज गुरुवार आहे हो, चांगल्या माणसांची नावं घ्या. दत्तगुरूंचा वार आहे. कुठल्या या कपटी लोकांचे तुम्ही आमच्यासमोर नावं घेत बसलाय. मला सामनामध्ये पहिलं तर आमच्यासाठी तो ज्या दिवशी येतो त्याच दिवशी रद्दी होतो. सामना पेपर आम्ही वाचतसुद्धा नाही आणि सामन्यामध्ये काय येतं ह्याच्यावर आम्ही लक्षसुद्धा देत नाही. म्हणून मला काय माहीत नाही त्यांनी काय टीका केली. सिंधुदुर्गाच्या राजकारणात उद्धव ठाकरे सेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे. वैभव नाईक यांनी वेंगुर्ल्यामध्ये जे आंदोलन केलं होतं, विनायकराव त्यांच्या गटात त्याला पाठिंबा दिला नाही आहे. काय सांगाल सध्याच्या?
नाही, मला कुठल्या गटामध्ये जायचं नाही, गटाच्या राजकारणाबद्दल मला माहिती नाही, पण वैभव नाईक आणि उपरकरांची मान्यता ही जिल्हाभर संपत चालली आहे. त्यांना कुठेच आता मान्यता राहिलेली नाही, ना स्वतःच्या पक्षात राहिली, ना स्वतःच्या मतदारसंघात, ना कणकवली मतदारसंघात, ना सावंतवाडी मतदारसंघात. मान्यता संपलेली लोक आहेत, लोकांच्या मनातून तर हे संपलेलंच आहे, आता पक्षाच्या मनामधून पण संपलेलं आहे. अशी अवस्था, एवढी दयनीय अवस्था, मला तर असं वाटतं की असे दिवस कुठल्याच राजकारणीवर येऊ नये जेवढे वैभव नाईक आणि उपरकरांवर आलेले आहेत. जरा जरी आता लाज शरम उरली असेल तर संन्यासच घ्या, हिमालयातच जा. आता ह्याच्या पलीकडे तुमचा इन्सल्ट कोणच करू शकत नाही, एवढा अपमान केलाय तुमच्याच पक्षातल्या लोकांनी. म्हणजे आता तरी तुमचं काय वरचा माळा जर तुमच्या काहीतरी असेल शिल्लक, तर तुम्ही आता ते नस असते ना लोकांची, ती तुम्ही ओळखाल की लोकांनी तुम्हाला नकारलं आहे, आता तुमच्या पक्षाने पण तुम्हाला नकारलं. म्हणून ह्याच्यातून सुटका नाही. आणि ज्या वेगाने महायुती सरकार काम करत आहे ह्यांच्यासाठी ह्यांना आता कामच उरलेलं नाही. हे काहीतरी जनरेट करत राहणार, काहीतरी निर्माण करत. आणि आता एवढं स्वतःच्याच पक्षातल्या लोकांनी फाट्यावर मारलं असल्यामुळे त्यांनी संन्यासच घ्यावा, असं माझी काय ॲडवाईस नाही त्यांना. काय लाज शरम शिल्लक असेल तर ते करते. साहेब, काल तुम्ही शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मंडळ अधिकाऱ्याची त्या कंपनीशी हात मिळवणी, अरुंद्यातील मच्छीमारांचा आरोप. तेंडोली तांबाडगेवाडीतील ग्रामस्थांचा गावाशी संपर्क अद्याप तुटलेलाच. आणि वैभववाडी शहरातील मुख्य रस्ता खड्डेमय. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.